म्हटलं की बैलगाडी क्षेत्राचा एक सोनेरी दिवस आणि आपण पाहिलं पंचांगाप्रमाणे अख्ख्या वर्षाचा सर्वात मोठा दिवस म्हणजे 21 जून असतो आणि असाच ऐतिहासिक दिवस हा 21 जून दरवर्षी केळगाव नगरमध्ये साजरा होतो असा ऐतिहासिक संपन्न झालेला काळ केळगाव केसरी मैदानातील जवळपास या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 900 बैलगाडी स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले प्रत्येक गटामध्ये नारा आणि लोकांनी गाड्या पळवल्या जवळपास या मैदानामध्ये 90 गट झाले आणि 90 गटामध्ये 1019 बैलगाड्या अल्पांच्या बैलगाड्या पळाल्या त्यामध्ये 10 सेमी झाले 10 सेमी मध्ये एकूण 90 गट 10 सेमी आणि 2 फायनल मध्ये एकूण 1019 गाड्या पळाल्या आणि आज आलेल्या काल वेळेअभावी मैदानाचा फायनल राखून ठेवला जेणेकरून कोणत्याही बैल मार्गावरती किंवा त्या मुकाबल्यावरती अन्याय होऊ नये कोणत्या प्रकारची त्या बैलाला जखम होऊ नये याच्यावर कमिटीने आज फायनल घेतला त्या फायनलचा निकाल पंचांनी ज्या पद्धतीने दिलेला त्या पद्धतीने या ठिकाणी घोषित होतो काल 12 नंबर म्हणजे उत्तीर्णांक क्रमांकाचं बक्षीस दिलं गेलं मनोज येळे पाडेगाव पाडेगावकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पाहला प्रकाश पवारच्या दाडोळकरांच्या कर्नाटक केसरी लक्षा कालच्या आजच्या मैदानातील उत्तीर्णांक क्रमांकाचे मानकरी त्याचबरोबर आजच्या मैदानातील अकरा क्रमांकाचे मानकरी दहा क्रमांक वेगवरून पाहणारी श्रीजय महेंद्र फरसरे ललगुण ललगुणकरांचा इंडियन केसरी सोन्या आणि डीएसपी ग्रुप अंबरनाथ वायकरांचा तुकडा आजच्या मैदानातील अकरा क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील दहा क्रमांकाचे मानकरी दास क्रमांक 4 नवलीबाई सृष्टीप्रिया गौतमराव काकडे निंबू निंबूटकरांचा वजीर आणि त्याच्यासोबत अर्जुन सेवारे उपसरपंच मासोरी मासोरीकरांचा श्री आजच्या मैदानातील 10 क्रमांकाचे मानकरी झाले आजच्या मैदानातील 9 क्रमांकाचे मानकरी खगवानराव बोटे साठेवाडी साठेवाडीकरांचा पिवळवादन फुल्या आणि त्याच्याबरोबर पाहिला घोटचा हरण्या आजच्या मैदानातील 9 क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील 8 क्रमांकाचे मानकरी शारदाबाई पुणे सिद्धी सेवा बुध या गाडीचा 8 क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली घरचा साठ पळाला वायर आणि भावल्या सिद्धेश्वर सागरशेर मधने आणि शरणापर्यंत पुणेकरांचा आजच्या मैदानातील 7 क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून झालेली गाडी समर्थ आदित्य भेगडे मोर्शी या गाडीचा 7 क्रमांकाला सुंदर गाडी पळाली घोटावड्या मोर्शीकरांचा मिल्खा सेठ आणि अमित पिसा करोडीकरांचा वजीर आजच्या मैदानातील 7 क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील 6 क्रमांकाचे मानकरी गावचा साज पळाला श्री गुरुदेव दत्त प्रसंग नरसिंहपूर या गाडीचा 6 क्रमांकाला सुंदर गाडी पळाली नरसिंहपूरकरांचा सर्जा आणि अमोल माने नरसिंहपूरकरांचा अंजूर 6 क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील 5 क्रमांकाचे मानकरी हा देखील घरचा साज पळाला तास क्रमांक 9 वरून पाणी संग्राम उदयसिंह पाटील रोगलेवाडीकरांचा गोट्या आणि मोड्या या गाडीचा 5 क्रमांकाला आजच्या मैदानातील 4 क्रमांकाचे मानकरी दास क्रमांक 8 वरून पालीवाडी ज्योती प्रसन्न कुमारी अनुजा नितीन सेवारे हडपसरकरांचा भावड्या आणि बाबूशेठ माने घनिकीकरांचा राजा आजच्या मैदानातील 4 क्रमांकाचे मानकरी झाले विजेते गाडी मालकाचा हार्दिक अभिनंदन 3 गाड्यांमध्ये सुंदर अशी चुरस झाली त्यामध्ये तास क्रमांक 10 वरून पाणीवाडी नितेश भैया जुगदार कलेगाव आणि कुमार रणवीर राहुल भाई पाटीदार कल्याण या गाडीचा 4 क्रमांकाला सुंदर गाडी पळाली भारत केसरी किताबाची मानकरी उजवीला पळाला हाडवी कल्याणकरांचा मतूर आणि डावीला पळाला कलेडोन तालुका खडावकरांची आणबाण शान लक्ष्मणराव आजच्या मैदानातील 3 क्रमांकाचे मानकरी झाले 2 गाड्यांच्या मध्ये सुंदर लढा झाली
त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून रविवारी काल बांधा प्रसन्न शनि रविवार हप्पा पाडा आणि कुंटे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पवारी डावला पाडा सिद्धिविनायक भोर बापूसाहेब आंबेडकर जगदीश बापू शिंदे सरपंच देवाची बोली आणि महाराष्ट्र केसरी पहलवान दत्ताराव गायकवाड वर्गीकरणचा 22 आकडा पिस्तूल आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला श्रावणी दत्ता शिंदे पाटकर आणि अप्पा पहलवान कुंटे यांचा पतंग विपुलदायवानी ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली आणि आजच्या मैदानातून प्रथम क्रमांकाचे मानकरी आज क्रमांक 6 पालवारी नाथसाहेब प्रसन्न मौलीचे धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मौलीचे धुमाळ सुसगाव सचिन शेठ भरत वर्चोले यांचा बका असून आणि दानीला पाहिला ज्यानं पुन्हा एकदा इतिहास केला याच मैदानावर असा राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा आजच्या मैदानातून प्रथम क्रमांकाचा द्वितीय वर्ष मानकरी झाला. मानकांच्या चालकांचे हार्दिक अभिनंदन. या बक्षीस देण्यात आलं.